ओमिक्रॉनचा वाढता प्रसार पाहता राज्य सरकारने निर्बंध लागू केले. असे असतानाही पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे प्रत्येकाने मास्क आणि सॅनिटायझरचा वापर करून आपली आणि इतरांची काळजी घ्यावी असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी चौहान यांनी केले आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीमध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होताना दिसत आहे. जर आपण हे मागच्या 8-10 दिवसामध्ये जर बघितलं तर रोजच्या रोज रुग्णांमध्ये वाढ होताना दिसत आहे. त्याच्यामुळे सर्व नागरिकांनी जे शासन स्तरावरून आपल्याला वेळोवेळी जे आदेश प्राप्त होतात किंवा मार्गदर्शक सूचना प्राप्त होतात त्या सर्व मार्गदर्शक सूचनांचं पालन जर आपण सगळ्यांनी व्यवस्थितपणे जर केलं तर निश्चितपणे या लाटेचा आपण व्यवस्थितपणे मुकाबला करू शकतो. त्यामुळे सगळ्या नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनी मास्कचा वापर करावा. सोशल डिस्टन्सिंग जे म्हणतो ना आपण 6 फुटाचं अंतर असलं पाहिजे. गर्दीचे ठिकाणं आपण टाळली पाहिजे. गर्दी करता कामा नाही तशा प्रकारच्या सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत. आणि कोणी जे व्यक्ती पॉझिटिव्ह आलेले आहेत त्या व्यक्तींनी स्वतःलाच म्हणजे जर ते असिम्प्टोमॅटिक असतील तर त्यांना आपण होम आयसोलेशनची त्यांना हे सांगतो की होम आयसोलेशनमध्ये राहावं. आणि होम आयसोलेशनमध्ये असताना त्यांनी आपल्या कुटुंबियांच्या संपर्कामध्ये येणार नाही याची दक्षता घेणं फार गरजेचं आहे. आणि त्यांना जे कॉल सेंटरवरून त्यांना कॉल केला जातो हे जे होम आयसोलेशनमध्ये जे आपले रुग्ण असतात आणि त्यांच्या आरोग्याची तिथे विचारपूस केली जाते की त्यांना कुठल्या प्रकारचे सिम्प्टम डेव्हलप झालेले आहेत का, ताप येतो आहे का, खोकला येतो आहे का, ह्या सगळ्या गोष्टींची विचारपूस केली जाते. आणि समजा त्यांना सिम्प्टम डेव्हलप झाल्या तर त्यांना नजीकच्या DCSC किंवा DCS सेंटरवर त्यांना ॲडमिशनसाठी सांगितलं जातं. आता अशा प्रकारच्या सर्व उपाययोजना प्रशासन स्तरावरून सुरू आहे. परंतु नागरिकांनी एक अजून या निमित्ताने मला सांगायचं आहे की लसीकरण पूर्ण करून घ्या. आपण आपला जर पहिला डोस झालेला असेल तर आपण सेकंड डोस पूर्ण करा. आणि ज्या लोकांना आता प्रिकॉशन डोसची आवश्यकता आहे जे 60 वर्षाच्या वरचे आणि कोमॉर्बिड म्हणजे हायपरटेन्शन डायबिटीज अशा प्रकारचा आजार असलेले जे नागरिक आहेत त्यांनी प्रिकॉशन डोस देखील आपण पूर्ण करून घ्यावा. तसंच 15 ते 17 वयोगटातील जे लाभार्थी शाळेतले जे मुलं आहेत यांनी देखील आपल्याला जे 2 डोसेस आपल्याला घ्यायचे कोवॅक्सिनचे ते देखील त्यांनी पूर्ण करावे. ही या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.